तुमचं लहान मूल सोफ्यावर उड्या मारतंय. तुम्ही स्वयंपाकघरातून 3दा हाक मारली, पण ते ऐकतच नाहीयेत. चौथ्यांदा तुम्ही जोरात ओरडलात आणि आता ते रडतंय, घरभर पळतंय. हे दृश्य तुमच्या घरात रोजच घडतं ना? आई बाबा थकून जातात, राग येतो, पण मूल शांत होत नाही. खरंच, हे रोजचं चक्र कधी थांबणार असं वाटतं? थांबा जरा. 1 सेकंद डोळे मिटून विचार करा. तुमच्या मुलात काहीही चूक नाहीये. खरंच सांगतेय, तुमच्या मुलामध्ये काहीही बिघाड झालेलं नाहीये. पण तुम्ही एक मोठी चूक वारंवार करत असता. आणि ती चूक तुमच्या मुलाची चंचलता कमी करण्याऐवजी आणखी वाढवत असते. आजच्या या संपूर्ण बोलण्यात मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे की ती चूक नेमकी कोणती आहे आणि त्यावर 5 अतिशय सोपे, घरगुती उपाय काय आहेत. हे उपाय तुम्ही आजपासूनच घरात वापरू शकता. काही महागडी औषधं, कोणताही डॉक्टर किंवा महागातले खेळणी लागणार नाहीत. फक्त थोडा बदल तुमच्या दैनंदिन सवयींमध्ये करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण चौथा उपाय ऐकल्यावर तुम्हाला खरंच आश्चर्य वाटेल आणि तुम्ही म्हणाल, अरे, हे तर मी रोज करत होते. आधी थोडं समजून घेऊया की हे असं का होतं. लहान मुलांच्या शरीरात खूप प्रचंड ऊर्जा असते. ती बाहेर पडणारच. तुम्ही त्यांना फक्त गप्प बस, शांत रहा असं सांगत राहिलात तर ते जणू एखाद्या वेगवान नदीला एका छोट्या धरणाने अडवण्यासारखं आहे. एक ना एक दिवस ते धरण तुटणारच. मुलं मुद्दाम उड्या मारत नाहीत, धावत नाहीत किंवा ओरडत नाहीत. त्यांचं शरीरच त्यांना शांत बसू देत नाही. हे एकदा तुमच्या मनात पक्क केलंत की तुमचा राग आपोआप निम्मा कमी होईल. तुम्हीही शांत होऊन विचार कराल की अरे, हे तर नैसर्गिक आहे. आता बहुतेक आईवडील या समस्येवर 2 प्रकारचे उपाय करतात, पण दुर्दैवाने ते दोन्ही उपाय पूर्णपणे चुकीचे असतात आणि ते समस्या आणखी वाढवतात. पहिली मोठी चूक म्हणजे सतत नकारात्मक सूचना देणे. शांत बस, उड्या मारू नकोस, गप्प रहा, धावू नकोस. हे शब्द दिवसातून 50-60 वेळा सांगितले तर मुलांच्या कानांना याची सवय होते. त्यांना वाटू लागतं की आई नेहमीच ओरडती असं वाटतं. मग ते ऐकायचंच सोडून देतात. जणू ते शब्द त्यांच्या कानावरून सरकून जातात. तुम्हाला राग येतो, पण ते शांत होत नाहीत. दुसरी मोठी चूक म्हणजे कंटाळा आला की त्यांच्या हातात मोबाईल किंवा टॅब देणे. 10-15 मिनिटात ते शांत बसतात, तुम्हालाही बरं वाटतं, अरे, शेवटी शांत झालं. पण व्हिडिओ संपला की काय होतं? मोबाईलमुळे मुलांच्या मेंदूत डोपामाइन नावाचं रसायन खूप वेगाने वाढतं. स्क्रीन बंद झाली की ते रसायन अचानक कमी होतं. मग मुलाला काहीच सुचत नाही. ते चिडचिड करतात, वस्तू फेकतात, आणखी जास्त गोंधळ घालतात. म्हणजे मोबाईल हा उपाय नाही, तो समस्या आणखी मोठी करतो. हे तुम्ही स्वतःही अनेकदा अनुभवलं असेल. आता येऊया खऱ्या उपायांकडे. हे उपाय अगदी सोपे आहेत, घरातल्या साध्या गोष्टींनी करता येतात आणि त्यांना शास्त्रीय आधारही आहे. पहिला उपाय म्हणजे मुलांकडून जड कामे करून घेणे. ऐकायला थोडं विचित्र वाटेल, पण यामागे खूप चांगलं शास्त्र आहे. मुलांच्या स्नायूंना आणि सांध्यांना योग्य दाबाची गरज असते. जेव्हा त्यांच्या शरीरावर हा दाब पडतो, तेव्हा त्यांची मज्जासंस्था शांत होते आणि अतिरिक्त ऊर्जा बाहेर पडते. घरात हे कसं करायचं? दुकानातून आणलेली धान्याची जड पिशवी त्यांना उचलायला सांगा. बाबा, ही पिशवी स्वयंपाकघरात न्यायला मदत करशील? असं हसत हसत सांगा. पाण्याच्या बाटल्या भरून जागेवर ठेवायला सांगा. कपड्यांची जड टोपली एका खोलीतून दुसऱ्या खोलीत न्यायला सांगा. भिंतीला दोन्ही हातांनी जोरात ढकलण्याचा खेळ खेळा. तुम्ही जमिनीवर झोपा आणि त्यांना तुमच्या पाठीवर हळूहळू चालायला सांगा. या सगळ्या हालचालींमुळे मुलांची अतिरिक्त ऊर्जा व्यवस्थित बाहेर पडते. ते थकतात, पण चांगल्या अर्थाने थकतात. त्यांची भूक चांगली लागते, रात्री गाढ झोप लागते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते खूप शांत आणि आनंदी दिसतात. तुम्ही स्वतः अनुभवाल की 1-2 दिवसात फरक दिसायला लागतो. दुसरा उपाय आहे घरात एक शांत कोपरा तयार करणे. लक्षात ठेवा, हा कोपरा शिक्षा देण्यासाठी नाही, तर त्यांना आराम आणि शांतता देण्यासाठी आहे. घरातला एक कोपरा निवडा. तिथे एक मऊ गादी किंवा चादर अंथरा. 2-3 मऊ उशा ठेवा. जास्त उजेड नको, मंद आणि मऊ प्रकाश ठेवा. त्यांचे आवडते मऊ खेळणे जसे टेडी बेअर किंवा मऊ बॉल तिथे ठेवा. आता एक अतिशय मजेदार आणि सोपी गोष्ट करा. एक पारदर्शक प्लास्टिकची बाटली घ्या. त्यात पाणी भरा. थोडे चमचमते ग्लिटर किंवा रंगीत कागदाचे छोटे तुकडे टाका. बाटली घट्ट बंद करा. जेव्हा मूल खूप उत्तेजित असेल तेव्हा त्याला सांगा, चल बाबा, आपण आपल्या शांत कोपऱ्यात जाऊ. तिथे बसून ते बाटली हलवतात. आतले ग्लिटर हळूहळू खाली पडतात. मूल एकटक पाहत राहतं. यामुळे त्यांचा श्वास संथ होतो, हृदयाची धडधड कमी होते आणि मन शांत होऊ लागतं. हळूहळू ते स्वतःच त्या कोपऱ्यात जाऊ लागतील. आई, मी शांत बसतोय, असं म्हणतील. हे पाहून तुम्हाला खूप बरं वाटेल.
तिसरा उपाय म्हणजे सूचना देण्याची पद्धत पूर्ण बदलणे. हा उपाय सगळ्यात सोपा आहे, पण सगळ्यात जास्त प्रभावी आहे. आम्ही सहसा काय करतो? दुसऱ्या खोलीतून ओरडतो, खेळणी आवर, हात धू, जेवायला ये, घाई कर. या एका चंचल मुलाच्या छोट्या मेंदूसाठी हे खूप जास्त असतं. 4-5 गोष्टी एकदम लक्षात ठेवणं त्यांना जड जातं. ते गोंधळतात आणि काहीच करत नाहीत. योग्य पद्धत अगदी सोपी आहे. मुलाजवळ जा, खाली बसा किंवा गुडघे टेकून त्यांच्या डोळ्यांच्या पातळीवर या. त्यांच्या खांद्यावर हलका हात ठेवा. शांत मऊ आवाजात एकच गोष्ट सांगा, आता फक्त कार डब्यात ठेव. ते केल्यावर हसून सांगा, छान केलंस, आता हात धुवूया. एका वेळी फक्त एक काम, डोळ्यात पाहून, शांतपणे. तुम्ही आत्ता स्वतःला विचार करा, काल तुम्ही मुलाला सूचना कशा दिल्या होत्या? बहुतेक दुसऱ्या खोलीतून ओरडून. आजपासून हे बदलून पहा. पहिल्या 2-3 दिवसात तुम्हाला फरक जाणवेल. मूल ऐकू लागेल आणि तुमचा रागही कमी होईल. आता येतो तो चौथा उपाय, ज्याबद्दल मी सुरुवातीला सांगितलं होतं. हा ऐकून तुम्हाला खरंच धक्का बसेल. तुमच्या मुलाची चंचलता वाढवणारी एक गोष्ट तुम्ही रोज त्यांना देत असता. ती गोष्ट म्हणजे दुकानातली रंगीत ज्यूस, जेली, कँडी, चॉकलेट आणि जास्त साखर असलेले पदार्थ. या पदार्थांमध्ये कृत्रिम रंग आणि जास्त साखर असते, जी मुलांच्या मज्जासंस्थेला थेट उत्तेजित करते. साखरेमुळे त्यांना अचानक खूप ऊर्जा मिळते आणि ती ऊर्जा त्यांना हाताळता येत नाही. एक छोटा प्रयोग करून पहा. संध्याकाळी मुलाला एक मोठा चॉकलेट बार द्या. पुढचे 2 तास ते घरात वादळ आणेल, धावेल, ओरडेल, वस्तू फेकेल. ही साखरेची ऊर्जा आहे. यावर सोपा उपाय काय? गोड खायचं असेल तर नैसर्गिक फळे द्या. केळे, सफरचंद, पेरू, संत्री. साखरेऐवजी गुळाचा वापर करा. जेवणात मोड आलेली कडधान्य, अंडी, शेंगदाणे, बदाम द्या. यामुळे रक्तातली साखर स्थिर राहते. रक्तातली साखर स्थिर राहिली की मुलांचा मूडही स्थिर राहतो. ते विनाकारण रडत नाहीत, चिडचिड कमी होते आणि ऊर्जा संतुलित राहते. हा बदल तुम्ही 1 आठवडा केलात की तुम्हाला स्वतःच फरक दिसेल. 5वा उपाय म्हणजे चित्रांचे वेळापत्रक तयार करणे. चंचल मुलांना पुढे काय होणार आहे हे माहीत नसेल तर ते खूप अस्वस्थ होतात. तुम्ही अचानक सांगता, बस खेळ बंद, आता अभ्यास कर. त्यांच्या छोट्या मेंदूला धक्का बसतो. ते रडतात, विरोध करतात. उपाय अगदी मजेदार आहे. एक मोठा कागद घ्या, त्यावर शब्द लिहू नका, फक्त रंगीबेरंगी चित्रे काढा. सकाळी ब्रश आणि दात घासणे, नाश्त्याचं ताट, शाळेचं दप्तर, खेळण्याची वेळ, अभ्यासाची वही, संध्याकाळी खेळणे, रात्री झोपताना पुस्तक, हे सगळे सोप्या चित्रांमध्ये काढा. हा कागद त्यांच्या खोलीत किंवा भिंतीवर लारा. जेवणाची वेळ झाली की सांगा, बघ वेळापत्रकात काय आहे. ते स्वतःच पाहून समजतात आणि एक काम संपण्याआधी 5 मिनिटे आधी सांगा की 5 मिनिटांनी आपण खेळणं थांबवणार आहोत. यामुळे त्यांच्या मेंदूला तयारीसाठी वेळ मिळतो. संक्रमण सोपं होतं आणि रडणं, विरोध करणं खूप कमी होतं. आणि शेवटी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगते. तुमचे शब्द तुमचं भविष्य घडवतात. नातेवाईकांसमोर किंवा इतरांसमोर कधीही म्हणू नका की हे खूप खोडकर आहे, ऐकतच नाही. हे शब्द मूल मनात साठवते आणि स्वतःबद्दल तसेच विचार करायला लागते. मग ते सुधारण्याचा प्रयत्नच सोडून देते. त्याऐवजी नेहमी म्हणा, माझं मूल खूप ऊर्जावान आहे, खूप चैतन्य आहे त्याच्यात. हे छोटेसे शब्द मोठा फरक घडवतात. तर आज आपण 5 सोपे घरगुती उपाय शिकलो. मुलांकडून जड कामे करून घ्या, घरात शांत कोपरा तयार करा, डोळ्यात पाहून एकच सूचना द्या, आहारातली साखर आणि कृत्रिम पदार्थ कमी करा आणि चित्रांचे वेळापत्रक बनवा. हे उपाय आजपासूनच सुरू करा. पहिल्या दिवशी जादू होणार नाही, पण 1 आठवडा सलग केलात की तुम्हाला मुलांच्या वागण्यात, शांततेत आणि आनंदात नक्की फरक दिसेल. घरात हसणं खेळणं वाढेल आणि राग रडणं कमी होईल. तुम्ही उद्या कोणता उपाय प्रथम वापरून पाहणार आहात? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आई-मैत्रिणींसोबत शेअर करा ज्यांच्या घरी लहान मुले आहेत. मिसेस प्रिया इन्फो या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन आणि उपयुक्त विषयासोबत. तोपर्यंत तुमच्या मुलांसोबत खूप आनंदाने, प्रेमाने आणि शांततेने रहा. तुमच्या घरात नेहमी हसू आणि आनंद भरलेला राहो.